मित्रांनो, जास्त पाऊस लागल्यानंतर काय होता, शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात नुकसान होता. जो पाऊस गेलो ना, तो किती मोठ्या प्रमाणात पाऊस लागलो हे तुमका काय सांगूची वेगळी गरज नाही. तर त्यांनी काय झाला, जर रतांब्याचा उत्पन्न असतं ना तर कमी झाला. म्हणजे रतांबो कशासाठी वापरतात, तर कोकम आमसूल आपण म्हणतो ना, तर त्या रतांब्यापासून तयार होता. आणि त्या रतांब्याचं उत्पन्न कमी झाल्यामुळे आत्ताच्या सीझनमध्ये, पुढच्या सीझनमध्ये कोकम आमसूलचा जो रेट असा ना, तो 1000 जाऊन टेकतलो. आता सध्या 700-800 वर असा, पण तो नक्कीच 1000पर्यंत नक्कीच जातलो मे महिन्याच्या सीझनपर्यंत. कारण उत्पन्नच नाही तर मग रेट वाढतलोच ना त्याचो. मी ह्या तुमका कशासाठी सांगतोय, तर आपल्या गावठीवर उपलब्ध असा कोकम, त्यानंतर आगुळसुद्धा उपलब्ध असा, गावठी गाईचं तूपसुद्धा असा, त्यानंतर उकडे तांदूळ असत, काजूगर असत, मसाले असत, असे वेगवेगळे प्रोडक्ट, गावठी प्रोडक्ट असत जे A1 क्वालिटीचे असत. तुम्ही घर बसल्या खरेदी करू शकतास. फक्त खाली जो व्हॉट्सअप नंबर आहे ना, त्यावर एकदा हाय मेसेज केल्यानंतर तुमका एक लिंक येतली. त्या लिंकमध्ये तुम्ही प्रोडक्ट लिस्ट आणि प्राईस लिस्ट दोन्ही बघू शकतास. वाट नका बघू, आजच ऑर्डर करा.